साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलेला असतानाच कणकवली परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली। सकाळपासून वातावरण ढगाळ होतं, त्यानंतर दुपारच्या सुमारास अचानक ढगांचा गडगडाट सुरू झाला आणि पावसानं दमदार सुरुवात केली। या पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना दिलासा मिळाला असून शेतकरी वर्गात समाधानाचं वातावरण आहे। मान्सूनच्या आगमनाची ही नांदी असल्याचं मानलं जात असून आता शेतीच्या विविध कामांना वेग येणार आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला होता आणि त्याच अनुषंगाने पावसाला सुरुवात झाली। आपण कणकवलीमध्ये आहोत। कणकवलीमध्ये बघतोय की आता सकाळी 11 वाजल्यापासून हा ढगाळ वातावरण आणि त्यानंतर आता पावसाला सुरुवात झाली आहे। या पावसाला सुरुवात झाल्यामुळे शेतकरी एकंदरीत सुखावला आहे, कारण आपण बघतोय की या शेतामध्ये आणि फळबाग लागवड आता सुरुवात होईल आणि भात पेरणीला देखील सुरुवात होईल। हवामान खात्याने तसंच कृषी विभागाने सांगितलं की सरासरी 75 मिलीमीटर पाऊस हवा, त्यानंतरच पेरणीला सुरुवात करावी असं देखील हवामान खात्याने सांगितलेलं होतं आणि त्यानंतर लगेच पेरणीला सुरुवात करू नये असं देखील काही जणांचं तज्ज्ञांचं म्हणणं होतं। पण आता बघतोय की मान्सून सुरू झालेला आहे, कारण आज जून महिना सुरू आहे आणि जून महिन्यामध्ये आता पाऊस होण्याची अपेक्षा आहे। सातत्याने पाऊस पडला तर पेरणीला सुरुवात देखील होईल आणि आज येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केला होता। आता बघतोय की सकाळपासून कणकवलीमध्ये एकंदरीत 11 वाजल्यापासून पाऊस सुरुवात झालेला आहे। ढगांचा गडगडा देखील होत आहे, विजा देखील चमकत आहेत आणि त्यानंतर मग आता काही ठिकाणी वारा पाऊस असल्यामुळे विजा देखील चमकत असल्यामुळे काही ठिकाणचा विद्युत पुरवठा देखील खंडित होण्यात आहे आणि आपण बघतोय की एकंदरीत पाऊस हा सुरू झालेला आहे आणि कणकवलीमध्ये आता सध्या वारा आणि पाऊस हा थोडा मोठा काही प्रमाणात आहे आणि त्या दृष्टीने बघितलं तर आता मान्सूनच्या पावसाला सुरुवात झालेली आपल्याला एकंदरीत दिसत आहे। उमेश बुतडे, कोकणचा लाईव्ह, कणकवली।